8 प्लेट घावणे चटणी आणि 5 प्लेट ब्रेड ऑमलेट आहे ऑर्डर. चला इथे बघा 8 प्लेट घावणे चटणी आहे, तर 8 प्लेट वाट्या घेऊन ठेवलेल्या आहेत. सर्व भरून ठेवायचं. आता बुकिंग जास्त नाही, पण ज्या दिवशी आहे त्या दिवशी सर्व रूम आहे असं आहे. उद्या जाणार आहे, तिकडे जाणार आहे, ते तिथे फ्री मध्ये दोन्ही ह्याच्यात आहे म्हणाले. तिथे माझी प्रिपरेशन बघा कशी, वाट्या वाढून ठेवले, ही वाढून ठेवलं ब्रेड ऑमलेटसाठी, प्लेट्स रेडी केले आणि सर्विंगसाठी पण ट्रे रेडी केले, म्हणजे जसे गरम गरम झाले. आता हे झाले की हे लगेच सर्व करून पटापट जेवढे 2-2, 3-2, 3-3 प्लेट जातील तेवढे पटापट सर्व करायचे, कारण हे सर्व रेडी नाही केलं तर मग सर्विंगसाठी वेळ होतो. मग अशी सर्व आयटम सर्व रेडी केलेले आहेत. आता गरम गरम जसे घावणे 2-3 प्लेट सर्व होतील, पहिले 3 प्लेट घावणे पहिले जातील, तर असे 3 प्लेट घावणे इथे सर्व होतील. टाकत नाही, टाकू नको, मला पण तिकडे बघता येणार करतात मग एकदा अंड्याचा होता माझा. नको, मी बंदच करते. 4 प्लेट झालं ना. ते कसं तेवढं ट्रे वरती ठेवला तर तसं तरी चालेल, हा तसंच ट्रे वरती ठेवा. तिथे बघा असे 4 प्लेट एकत्र रेडी आहेत, कारण घावण्याला पण वेळ लागतो ना. तर टोटल त्यांची प्लेट आहेत 8. असं अजून एक बॅच जाईल, तोपर्यंत मग नेक्स्टमध्ये ब्रेड ऑमलेट जातील. आता अजून एक ब्रेड ऑमलेट झालं की द्या मग. कापला नाही तो. ते बघा आपले 4 प्लेट ते 2 प्लेट हे, तर असे हे प्लेट पण मी आता वरती घेऊन जातो, म्हणजे जसे होतात तसे आम्ही सर्व करतो बघा. चला टोटल 8 घावणे चटणीची ऑर्डर होती, एक्स्ट्रा 3 गेले, 5 ब्रेड ऑमलेट, 5 चहा, 4 बिस्लरी, तर एवढा आज नाश्ता होता बघा. आणि आपल्या या एकाच ग्रुपनी किती मोजून 10 जण आहेत, 10 जणांनी आपले 4 रूम घेतलेले आहेत, म्हणजे 4 कपल आणि त्यांचे मुलं असे आहेत सगळे. चला आता आपली घावणे चटणीची नाश्त्याची तयारी वाजले बघा किती, 10 वाजता कंप्लीट केला. आता एवढे 10 जणांना एवढे वाजतात, समजा 20 जण असतील, 30 जण असतील, सीझनला आम्हाला कमीत कमी 11, 11:30 वाजायचे. सोबत 3 ते 4 स्टाफ असायचे, सोबत काजल असायची, मी असायचो. मग विचार करा केवढा वेळ लागतो. 10 जणांना सर्व करायला 1 तास लागतो आम्हाला. ओके, आणि त्याच्यात 2 व्हरायटीज आम्ही प्रिफर करतो तुम्हाला घ्यायला, बाकी 3री 4थी व्हरायटी असेल तर अजून लेट होतो. ह्यांनी पोहे पण सांगितले होते, मग ह्यांना मी माझ्या अंदाजाने बरोबर सांगितलं होतं की जर पोहे पाहिजे असतील तर 10:15 पासून सुरुवात होणार, 10:15 ते 10:30 मध्ये सर्विंग होणार. चला इथे बघा माझा अभ्यास सुरू आहे. माझा अभ्यास नाही तर तुमचा सर्वांचा अभ्यास आहे. तुम्ही जेव्हा येणार तेव्हा बघा हे आपले रजिस्टर आहे. या रजिस्टरमध्ये तुम्ही आपलं सिरियल नंबर, डेट, नाव, ॲड्रेस, नंबर, रूम कोणता घेतला आहे, इन टाईम, आउट टाईम, सिग्नेचर, ID, हे सर्व डिटेल्स भरायचे. आणि चेक इन झाल्यावरती काय पाहिजे वहिनी, एक पाय पुसणं. इकडे आहे बघा, इकडे हे बघा, इकडे आहे बघा, इकडे बाहेर बघा असे मध्ये कॉल असतात. तर हे सर्व लिहून तुम्हाला एंट्री करून चेक इन प्रोसिजर, म्हणजे हे चेक इन प्रोसिजरमध्ये हे सर्व आहे. तर आत्ताचं झालं नाश्ता. ऑर्डर आहे, लंचला ऑर्डर आहे 4 व्हेज थाली, डिनरमध्ये ऑर्डर आहे दुसरे 2 व्हेज थाली, 5-6 चिकन थाली काहीतरी, आणि 4-5 स्टार्टर आयटम्स. ओके, ते बनवताना तुम्हाला दाखवूच. चला टाकल्यावर असे फक्त डाळ ठेवायची आहे का जागा. येस, तर आजची व्हेज थाली रेडी आहे. आज त्यांनी चूज केले आहे फ्लावरची भाजी आणि हिरवे मटरची भाजी. आता मार्केटमध्ये हिरवे मटर फ्रेश यायला लागलेत बघा. आणि कांदा भजी आहे, वरण भात, 2 चपात्याच्या खाली आहेत, पापड, सॅलड,
आमरस आपला आता न्यू आमरस सुरू झालेला आहे, लोणचं. असे 3 व्हेज थालीची आपली ऑर्डर आहे. त्याच्यात फक्त डाली राहिलेल्या आहे, त्याच्यात डाळ राहिलेली आहे फक्त. चला, सर्वांना नमस्ते आणि गुड इव्हनिंग. संध्याकाळची वेळ आहे. आपल्याला आता इथे बघा काय केलं आम्ही, गेटला बांधलं आहे आणि काळू आपली बाहेर वेट करते. काळूबाई काळूबाई, चला आज आपला ॲक्टिवानी प्रवास. हे बघा, ह्या आमच्या दिलची निशाणी मी तशीच ठेवली बघा. अशीच एकदा वरती चढली होती आणि दिलनी जरा स्क्रॅचेस केले होते, राहू दे म्हणून तसंच ठेवलेलं. आणि इव्हनिंगला बघा, संध्याकाळी बघा किती छान वाटतंय. जायचं पाणी मारायचं आहे ना. येस, पहिलं चिकन घेऊन यायचं आहे, मग जाऊया. चिकन घ्यायला येते काला घाबरली शिकली आज शिकलीला पण सर्दी झाली वाटतं. हां, तिथे बघा आज चिकन आणलं आहे. टोटल आज 7 चिकन थाली आहे आणि 2 स्टार्टर आहेत. एवढं सर्व चिकन आहे बघा. आलो देऊन बघा. मोठा ग्रुप असला ना तर अशा वेगवेगळ्या आयटमची मजा बघायला येते. तर आज स्टार्टर किती प्रकारचे ते तुम्ही बघा. स्टार्टरमध्ये त्यांना हवं होतं 2 प्लेट चिकन फ्राय. ही आमची स्पेशालिटी आहे आणि हे आमचे एकदम टेंडर चिकन म्हणतो. आणि हे सर्व बोनलेस आहे. जेवढे तव्यामध्ये दिसत आहे ते 2 प्लेट आहे. रेडी करतो आणि तुम्हाला दाखवतो. त्यासोबत त्यांना कांदा भजी प्लेट 2 प्लेट पाहिजे. त्याबरोबर सुरमई स्टार्टरमध्ये पाहिजे. त्यासोबत त्यांना लॉलीपॉप हवे. सर्व तुम्हाला दाखवतो बघा स्टार्टर. पण एक एकत्र नाही जाणार, एक जाणार म्हणून एक बघा सर्व. चला इथे बघा, हे चिकनचं स्टार्टर 1 प्लेट बटाटा भजी, 1 प्लेट कांदा भजी. ओके, रेडी आहे सर्विंगसाठी. हे पण त्यांना स्टार्टरमध्येच हवं आहे. काय काय केलं बघ, चिकन 2 स्टार्टर खाल्ले त्यांनी, नंतर भजी 2 प्लेट गेली, बटाटा भजी, कांदा भजी, क्रॅब लॉलीपॉप 1 गेलं, सुरमई चालली आहे. त्यानंतर काय पाहिजे, झालं एवढंच आहे. हे नंतर चिकन थाली 8 आहे. त्याच्या पाठोपाठ वडे थाली, भाकरी चिकन 7 थाली आहेत. मिक्सिंग मध्ये भाकरी पाहिजे आणि वडे पाहिजे. बघा असे जे डॅमेज असतात ना ते आम्ही देत नाही बघा. मग हे आम्ही आमच्यासाठीच ठेवलेत, बरोबर ना असे. चला इकडे बघा, सुरमई फ्राय पण 2 प्लेट त्यांना स्टार्टरमध्ये चालली आहे. एकदम मस्त रेड आणि एकदम परफेक्ट बनवलेली आहे. एवढ्या गडबडीत तुम्हाला सांगतो मी, एकाला ड्रॉप केलं, परत आलो, परत पिकअप परत आलो. म्हणजे एक ड्रॉपिंग पण झालं, एक पिकअप पण झालं. आणि त्यासोबत 2 रूम चेकआउट झाले, 2 रूम चेक इन झाले. आणि आता आम्ही वाढायला घेतो. 10 थाल्या टोटल आहेत. त्याच्यामध्ये 7 चिकन थाली आहे आणि 3 आपले व्हेज थाली आहे. आता सर्व इकडे रेडी करतो बघा फटाफट. सर्व बघा, एक व्हेज थाली आम्ही पहिली दिली कारण ते वेगळ्या ग्रुपची होती. तर 2 व्हेज थाली आणि बाकी 5, 6, 7 चिकन थाली आहे. तिकडे बघा सर्व प्लेट्स असे मी दिलेले आहेत, म्हणजे गडबड होतं नंतर. हे बघा, हे चिकन फ्रायसाठी, हे चिकन करीसाठी, हे भातासाठी, आणि सर्व प्लेट्स बघा व्यवस्थित पुसले जातात हे सर्व इथे. ओके, आणि इथे वडे होतात आहेत. ओके, वडे पण होतात इथे. आणि इकडे ताटा अशी रेडी करून ठेवली, सोलकढी, सॅलड, लोणचं, आमरस वाढून. हे बघा इकडे हे 2 व्हेज थाली रेडी. अशी अगोदर 1 व्हेज थाली दिली, त्यामध्ये भेंडीची भाजी, मेथीची भाजी, वरण, आपली कोथिंबीर वडी, आमरस, भात, सॅलड, लोणचा, भाकरी, असे 10 प्रकार आहेत. येस, चला इकडे बघा, आमचं चिकन पण एकदम व्यवस्थित झालेलं आहे बघा. किती मोठी कढई आहे बघा. आणि आपल्याला टोटल 7 प्लेट वाढायची व्यवस्थित. आणि इकडे बघा वडे पण एकदम मस्त गरम होतात आहे. आणि इकडे हाडांचा रस्सा पण बघा व्यवस्थित. चला इकडे चिकन वडे थाली, 4 भाकरी थाली आणि 3 वडे थाली बघा. चिकन फ्राय, चिकन ग्रेव्ही, चिकन रस्सा, वडे, भात, आणि एकदम आपल्या गावातल्या पद्धतीचं एकदम छान आणि एकदम मस्त जेवण झालेलं बघा. बघूनच तोंडाला पाणी सुटेल तुमच्या. मम्मीने बनवलाय. येस, सर्वात मम्मीने बनवलंय. ते कसली भाजी? गोडी बटाट्याची भाजी, पिवळी भाजी म्हणतात ना. या बटाट्याच्या भाजीत ना जेवढा कांदा असेल तेवढा मजा येते. जर कांदा प्रमाण कमी झाला तर मग ते बटाटे बटाटे लागतात. तू काय ह्याच्यात चायनीज मसाला टाकला की काय? चायनीज मसाला नाही टाकलाय. माझा वास चायनीज सारखा येतो. खोबऱ्याचा डबा कुठे माझ्या पुढेच आहे. तर आज आमच्या जेवणात असा खोबरा असतो ना. आज जेवण काय काय बनवलंस तू? मटकीची भाजी, कोथिंबीर झाली रेडी. तर आज तुम्हाला सांगतो बघा, आज टोटल 4 भाज्या बनलेल्या आहेत आपल्याकडे. 4, कारण सर्वांचे 4ही रूमचे आज व्हेज थालींची ऑर्डर आहे. ओके, तर भाजी नंबर 1 तुम्हाला इकडे दिसलेली कोणती?
येल्लो बटाट्याची भाजी एवढी सुंदर बनते ना, एवढी सुंदर आमच्याकडे बनते. ते बटाट्याची भाजी टेम्पटिंग कशात लागते माहिती आहे? मसाला डोस्यामध्ये बघा एकदम टेम्पटिंग लागते, मस्त वाटते ना ती खायला. तशी आमच्या घरी ही येल्लो बटाट्याची भाजी एकदम सुंदर, एकदम मस्त. तेवढीच टेम्पटिंग बटाटा फ्राय असते. ठीक आहे, ही पहिली भाजी. आता दुसरी दाखवते दाखवते तू. दाखवते हे दाखवा. आमच्याकडे जेवण एवढं बनवायला लागलं आहे की हे मोठे मोठे सिलेंडर वापरायला लागले आम्हाला, कारण छोटे सिलेंडर संपतात. हे तूप वितलायला ठेवलंय. तुपाची भाजी आहे का? नाही, मग वालाची भाजी. ओ वा, वालाचा बिरडा. जरासं चमचे दाखव. ते असं वरती सेटल झालंय ना, जरासं आपण दाखवूया की वाल बघा. इकडचे वाल म्हणजे बिरड आहे बघा. ओ वाव, हे बघा एकदम टेम्पटिंग. कोकणात आलात की ही भाजी तर तुम्ही खाल्लीच पाहिजे. जरा त्याच्यात थोडं पाणी जास्त दिसतंय, ते कसं अजून गरम करायचे ना एकदा त्यांना जेवण वाढताना. येस येस, तर ती होणार व्यवस्थित. मी व्यवस्थित होणार. येस. दुसरी भाजी नंबर 2. मटकी भाजी नंबर 3 मटकीची भाजी. मटकीची बघा. येस, बस ओके. आणि भाजी नंबर 4 पनीरची. पनीरची पण भाजी आहे. क्या बात आहे. ओके, म्हणजे टोटल 9 थाली आहे, त्यामधले 5 थाली वेगळी आणि 4 थाली वेगळ्या आहेत. बघू. येस, टोटल 9 थाली, 5 थाल्या वेगळ्या आणि 4 थाल्या वेगळ्या. तर 9 2 जा 18, 18 चपात्या. तर टोटल आपण किती चपात्या बनवणार आहे? 35. कारण एक्स्ट्रा लागतात. म्हणजे एवढे आम्ही जास्त बनवतो. ॲक्च्युली 25-30 बनवणार होतो, पण आज आम्ही डिसिजन घेतलं आहे की आज आम्ही चपात्याच खाणार. आणि उद्यापासून 4 दिवस नो बुकिंग, नो बुकिंग, नो बुकिंग. आले तर घेणार. हां, आले तर आम्ही घेतो, पण नाही आले तरी चालतील. पण नंतर कसं नंतर सीझनला आम्हाला गॅरंटी आहे ना की सीझनला येत राहतात. आणि तुम्ही आलात तरी आम्ही घेणार, असं आम्ही नाही म्हणत नाही कोणाला. येस. इकडे बघा, मस्त झालं. तरी अजून सुद्धा कोणाला इंटरेस्टेड असेल या कामामध्ये, जे रत्नागिरीमध्ये आमच्या घरी राहून जेवणाचं काम, होमस्टेचं काम, एक स्टेचं काम, एक फूडचं काम जर तुम्हाला करायला आवडत असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पगार तुम्हाला टाइम टू टाइम मिळणार. आणि पगाराचं टेन्शन नाही. टेन्शन नाही, कारण मी पैशाचा व्यवहार माझा क्लिअर असतो. एवढा क्लिअर असतो, आज बाजूच्या घराचं जेवढं काम झालंय ना, सर्वांचे पैसे क्लिअर आहेत. म्हणजे पूर्ण स्लॅब पर्यंत बाहेर मटेरियल जेवढा पडलाय ना सर्व. तुम्हाला माहिती एवढा घर फास्ट का झाला? आज मी जर एका चिऱ्यावाल्याला कॉल केला ना, तो पहिले चिरे आमच्याकडे टाकतो, कारण त्याला माहिती पहिले पैसे पोचवतात. बरोबर. म्हणजे पहिले बस म्हणजे त्यांनी एक सांगितलं की 5 ट्रक झाले की पैसे द्या. मी बोललो 1-1 ट्रक झाले तरी तू घेऊन गेलास ना, मला तरी चालतंय. सिमेंट ऑन द स्पॉट पेमेंट. सिमेंटचे तर 1 दिवस अगोदर जाऊन पेमेंट केलं ना. पैशाचा व्यवहार मी एकदम क्लिअर करतो. म्हणून जेवढा बाजूला कामगारांचा पण पगार आम्ही ठेवत नाही. मी त्यांना बोलतो तुम्हाला आठवड्याला पाहिजे तर आठवड्याला घेऊन जा. कामगार पाठी लागतात आहेत. काम कधी चालू करताय. आठवड्याला पाहिजे तर आठवड्याला घेऊन जावा. ओके, तर अशी सर्व आमची प्रिपरेशन सुरू आहे. चपात्या बनवायला घेतले, आता चपात्या बनवणार. चला आता बघा 9 व्हेज थालीची ऑर्डर आहे. पहिलं काम ताटं आणायची आणि असं व्यवस्थित ह्याच्यात जे पाणी असेल ते पूर्ण हे करून व्यवस्थित सर्व पुसून घ्यायचं. सॅलड पण आलं आहे. सॅलड आणि लोणचं. आमरसची बॉटल दे. चला 1 2 3 4 5 6 7 8 9 ताटं वाढली आहेत. आता सॅलड, आमरस आणि लोणचं प्रत्येकी ताटात. आता हे 4 भाज्या आहेत ना. 5 मला मटकीची भाजी पाहिजे, 5 वालीची भाजी पाहिजे, 4 बटाट्याची भाजी पाहिजे आणि 4 पनीरची भाजी पाहिजे. अशी 9 थालीमध्ये डिवाइड करायचे आपल्याला. तर 5 पाहिजे ना. 5 हे 5 ह्याला गेले एका भाजीला. आणतो ताट. हे 5 वालीची भाजी आणि मटकीची भाजी. ओके, अशी एका ताटलीमध्ये 9 कर. डाळ तर कॉमन आहे, 9 डाळीला पाहिजे. बाकी 4-4 8 एका ह्याच्यात घे. 4-4 कसं सर्व रेडी करून आणलंय बघा. मल्टिपल भाज्या कशी मला लक्षात असतात ना, कुठे कसं वाढायचं असतं ते. आता प्रत्येकी ताटात हे आलू वड्या जातील, कोथिंबीर वड्या. ओके, ते कोथिंबीर वड्या कॉमन आहेत, 9चे 9 आहेत ना. हे 9 कोथिंबीर वड्या गेले. ओके, त्यानंतर 5 मध्ये हे आहेत आपल्या मटकीची भाजी. मटकीची भाजी जरा गॅपमध्ये ठेवतो, कारण ब्लॅक आहे ना, त्याच्यामध्ये डाळ ठेवता येईल मग. ओके, फोन आलेला आहे जेवणाचा फोन आलेला आहे. जेवण येतोय बोलतो.
हॅलो. हो बोला ना. हो येते 5 मिनिटात वरती येते. ओके. चला म्हणजे प्रत्येकी ताटात एक एक भाजी गेलेली आहे आपली, बरोबर. होय. आता 2 भाज्या राहिल्यात. एकात कोणती तरी कॉमन जाणार आहे, हम्म. बरोबर आहे ना. हो. तर बरोबर ते दोघांच्या मध्ये ठेवा. ओके 8 आणि 9. एक आणते. 8 झालेत आणि एक राहिले 9. चमच्यावरून मला ताटं समजतील बघा. 1 म्हणून 9 चमचे आणि मोजूनच इथे मी बाहेर आणतो. 2 3 4 5 6 7 8 आणि 9. आणि ताटात सर्व व्यवस्थित आहे. कसं समजतं माहिती आहे का, ताटात स्पेस उरत नाही, जागा उरत नाही. बरोबर. प्रत्येकीमध्ये 2-2 भाज्या. इथे बघा वाल आणि बटाटा आहे, तर इथे वाल आणि पनीर आहे. तिथे वाल बटाटा, इथे वाल आणि मटकी. पनीर आणि मटकी, पनीर मटकी म्हणजे कॉम्बिनेशन वेगवेगळ्या झालेलं आहे. होय. कारण त्यांनी तशीच ऑर्डर दिली होती ना. 4ही भाज्या 9 थाल्यामध्ये इक्वली डिवायडेड झालेल्या आहेत. हा. ओके. जसं एक्स्ट्रा लागेल तसं आपण देता येईल आता. होय. चला पापड क्रॉस चेक करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि तुटलेले सर्व आतमध्ये. ओके 9वी थाली आणि पापड. मी आणतो पापड. चला 9 वेळेस थाली गेली आणि वरती गेल्या गेल्या मी सांगितलं होतं हा आमरस एवढा 1 नंबर क्वालिटीचा आहे की माणसं एक्स्ट्रा मागणार. तर 4 वाट्या एक्स्ट्रा आमरस चालले. 6 चपात्या अजून आणि 1 प्लेट सॅलड पाहिजे त्यांना. म्हणजे आमरस 4 6 चपाती इकडे दिलेल्या आहे. आता इकडे सॅलड बघा इकडे आहे. फक्त कांदा कमी पडला आहे. कांदा गेला की हे पूर्ण ताट रेडी आहे बघा वरती. हे एक्स्ट्रा सर्व.